गावाचा विकास जो आपण रखडलेला पाहतो ना, ते फक्त सरपंच लोकांच्या निष्क्रियतेमुळं. जर सरपंच चांगला असेल ना, तर गावाचा विकास व्हायला वेळ लागणार नाही. हे आपल्या 2 जवळच्या सरपंचांनी दाखवून दिले. ते म्हणजे आपल्या संभाजीनगरमधील पाटोदा गावचे सरपंच आदरणीय भास्करराव पेरे पाटील. यांना कोणी नाव ठेवतं का हो? नाही ठेवत ना. कारण त्यांचं काम तसं आहे. जे सरपंच पदाला योग्य असा न्याय त्यांनी मिळवून दिलेला आहे. आपल्या अहमदनगर जिल्ह्यातील हिरवे बाजारचे सरपंच पोपटराव पवार यांना कोणी नाव ठेवतं का? नाही ना. का ठेवत नाही? तर त्यांचं काम त्या पदाला शोभेल अशा प्रकारचं काम. म्हणून सरपंचांनी या दोन्ही सरपंचासारखं जर काम केलं, तर मला वाटतं गावाचा विकास व्हायला वेळ लागणार नाही.